प्रेज द लॉर्ड प्रियानो, तुम्ही सर्व कसे आहात? आशा करतो तुम्ही सर्व बरे असाल. आज आपण पाहणार आहोत नीतिसूत्र 9 अध्याय 1 वचनपासून तर पूर्ण 18 वचन आपण बघणार आहोत. पहिलं वचनपासून तर 18 वचनपर्यंत. पहिलं वचन, ज्ञानाने आपले घर बांधिले आहे, त्याने आपले 7 खांब तयार केले आहे, त्याने आपले पोषक कापले आहे, त्याने आपला द्राक्षरस मिसळला आहे, त्याने मेजही वाढून तयार केले आहे, त्याने आपल्या दासी पाठवले आहे. ते नगराच्या उच्च स्थानावरून ओढत म्हणते, जो कोणी भोळा आहे तो इकडे वळव, जो बुद्धिहीन आहे ते म्हणते, ये माझे भाकर खा आणि मी मिसळलेला द्राक्षरस पी. भळ्यांनो, तुम्ही आपले भोळेपण सोडावं, वाचा आणि सुज्ञतेच्या मार्गाने चाला. जो धार्मिक निंदकाचे वाग्दंड करीतो तो आपली अप्रतिष्ठा करून घेतो, जो दुर्जनाला बोल लावितो तो आपणाला कलंक लावून घेतो. धर्मनिंदकाला बोल लावू नको, लावशील तर तो तुझा द्वेष करेल. ज्ञानाचा बोल लाव, म्हणजे ते तुला प्रिय होईल. ज्ञानाचा बोध केला तर तो अधिक ज्ञानी होईल, धार्मिकाला बोध केला तर त्याचे ज्ञान वाढेल. परमेश्वरचे भय ज्ञानाचे आरंभ होय आणि परमपवित्राला ओळखणे ही सुज्ञता होय. कारण माझ्यामुळे तुझे दिवस बहुगुणित होतील, तुझ्या आयुष्याशी वर्षे अधिक होतील. तू ज्ञानी असलास तर तुला धर्मनिंद केली तर त्याचे फळ तू भोगशील. मूर्ख स्त्री गडबड करणारी असते, पण भडेपणाची केवळ मूर्ती नसून तिला एक काही कळत नाही. ती नगराच्या उच्चस्थानी आपल्या घराच्या दाराजवळ आसनावर बसून राहते आणि कोणी आपल्या वाटेने नीट जाणारा तिच्या जवळून जाऊ लागला म्हणजे ती म्हणते, जो कोणी भडा आहे तो इकडे वळव. कोणी बुद्धिहीन असतो त्याला ती म्हणते, चोरलेले पाणी गोड लागते, चोरून खाल्लेली भाकर रुचकर लागते, पण तेथे मेलेले आहेत, तिथे आमंत्रित अधोलोकाच्या खोलस्थानी आहेत हे त्याला समजत नाही. प्रियानो, स्तोत्रसंहिता 1 वचनपासून 18 वचन म्हणत आहे प्रियानो, की जो देवाचं वचन स्वतः म्हणत आहे की माझी भाकर खा आणि माझं ज्ञान पाळ, म्हणजे तू बुद्धिवान होशील. परंतु जो देवाचा ज्ञानाचा तिटकारा करतो किंवा वाग्दंड करतो किंवा देवाच्या वचनाला दुर्लक्ष करतो, तो मनुष्य मरतो आणि तो नाशामध्ये जातो आणि त्याचे पाय अधोलोकामध्ये चालण्याचा मार्ग धरतात, हे देवाचं वचन म्हणत आहे प्रियानो. तर तुम्हाला नीतिसूत्र 9 अध्याय आता तुम्ही स्वतः अभ्यास करून अजून चांगलं तुम्ही समजू शकता. या वचनाद्वारे देव तुम्हाला आशीर्वादित करो. आमेन.